साधी सिंपल तरी दिसते स्टायलिश तुझ्या समोर फीकी बेबी बिल्ली आयलिश तुझं डायमंड डायमंड तुझ्यासाठी काय पण तुझे नखरे हाय पण आय लाईक इट तुझं नोज पिन इयरिंग आयलॅशेस ब्लिंक ब्लिंक हायलाइट ब्लश आणि लिपस्टिक पिंक पिंक ए माझी गर्ल ए जाने जिगर ए चमक छल्लो मी तुझा किंग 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 जादू मंतर हा मंतर तुझा स्वॅग ओजी ओजी हाय तुझी कंबर एक नंबर तुला 100 पैकी एक नंबर तुझी कंबर हाय चाल शेकी शेकी हाय किती सुंदर तुझं डिंपल जे पाहिजे ते घे ते घे ते घे शेकी झप्पी पाहिजे म्हणे ना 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 पप्पी पाहिजे म्हणे ना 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 तू भारी दिसते म्हणे या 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 किती नखरे करते ना सगळ्यांची हाट घेती लय भारी नटलेली लाखांची